पुढे आता याच्यावरती ही भाजी आपण टाकून घेऊया जी आपण बनवून घेतलेली होती ती. बस एकदम जास्ती नाही टाकायची आहे आपल्याला, कारण की याच्या स्टिक्स बनवायच्या आहेत, म्हणून एकदम पातळ लेअर लावायचा आहे फक्त त्या भाजीचा स्लाइट टेस्ट येण्यासाठी. आता पुढे आपण त्याच्यावरती चीज किसून घेऊया. मी पिझ्झा बनवत असताना माझी मुलगी अशी खाली हात ठेवते, मी पण तसंच ठेवणार. अच्छा, नाही मी तसं नाही त्रास देणार, पण वा तिच्या आणि माझ्या आवडी फारच जुळतात. माझी इच्छा तीच आहे, पण नको. ठीक आहे, त्याच्यामध्ये आता आपण थोड्याशा चिली फ्लेक्स घालूया. आपण भाजीतही थोड्याशा घातल्या. हो, म्हणून आपण याच्यावरती थोड्याशाच घालणार आहोत. मिक्स्ड हर्ब्स. ऑलिव्स आवडल्या तर ऑलिव्स पण आपण घालू शकतो. मला फार नाहीत आवडत ऑलिव्स, म्हणून ते आंबूस लागतात आणि ते मला फार जरा म्हणून ऑप्शनल आहे की ज्याला आवडतील त्यांनी ऑलिव्स वापरू शकता. आता त्याच्या आपल्याला स्टिक्स मध्ये कट करून घ्यायचे आहेत, लांब लांब असे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे बेक करून घ्यायचे आहेत, तर त्याला आपण बेकिंग ट्रे वरती ठेवून घेऊ. पण ह्या बेकिंग ट्रे वरती ठेवण्याच्या पहिले आपण याला थोडंसं बटर लावून घेऊ. ठीक आहे, पुरेत का? हो. आता ह्या आपण अशा थोड्याशा गॅप त्याच्यामध्ये ठेवणार आहोत, म्हणजे मग ते चीज मेल्ट होऊन ते चिटकणार नाही, म्हणून ठेवताना आपण थोडासा त्याला गॅप ठेवायचा आहे. ठीक आहे. वा. आणि याला आता किती वेळ बेक करायचं आपल्याला? आपल्याला साधारण 5 ते 7 मिनिटं 180 डिग्री वरती ओव्हन मध्ये बेक करून घ्यायचं आहे. ठीक आहे. प्रीहीटेड जर ओव्हन असेल तर एकदम 5 मिनिटं करायचं आहे, नाहीतर मग डायरेक्ट 5-7 मिनिटं केलं तरीही बरोबर. आणि आपल्याला अंदाज येईल चीज मेल्ट झालं की पदार्थ थोडंसं खालून क्रिस्पी आणि चीज वरचं मेल्ट झालं की मग आपल्या चॉईस नुसार आपण खाऊ शकतो. ठीक आहे. आता आपण याला 5-7 मिनिटं बेक करूया 180 डिग्रीला, आणि मग तयार होईल पदार्थ ज्याचं नाव आहे चीज पिझ्झा स्टिक्स. आम्ही हे करून घेतो. तोवर लिहून घ्या साहित्य आणि कृती. चीज पिझ्झा स्टिक्स बनवण्यासाठी लागणारं साहित्य: पिझ्झा बेस, प्रोसेस चीज, बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेले मशरूम, बारीक चिरलेला कांदा, बटर, शेजवान चटणी, टोमॅटो सॉस, मिरपूड, चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स आणि मीठ. कृती: प्रथम फ्राईंग पॅन मध्ये बटर गरम करून त्यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिरची, कांदा, बारीक चिरलेले मशरूम, मीठ, मिरपूड, चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स, टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी घालून सारण तयार करून घ्यावं. पिझ्झा बेसला टोमॅटो सॉस लावून त्यावर मशरूम, सिमला मिरचीचे सारण आणि किसलेले प्रोसेस चीज घालावे आणि पिझ्झाचे सुरीने लांबट काप करून घ्यावेत. बेकिंग ट्रेला फॉइल पेपर लावून पेपरला बटर लावावे आणि त्यावर लांबट काप केलेले पिझ्झा स्टिक्स ठेवून ओव्हन मध्ये 180 डिग्रीला 5 ते 7 मिनिटं बेक करून घ्यावे आणि सजावट करून डिश सर्व्ह करावी.